नमस्कार मित्रांनो, मी कमलेश यारो का यार केकेस किचनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण एक हटके डिश बनवणार आहोत जिचे नाव आहे फिश एग फ्राय म्हणजेच गाभोई फ्राय. आणि माझ्यासारखे बरीच लोक असतील जे फिश नसतील खात पण त्यांना गाभोई फ्राय करून खायला खूप आवडते. तर तुम्ही बघू शकता अमेरिकेत मला ही सुरमईची गाभोई भेटली आहे आणि मी खूप उत्साही आहे ही डिश बनवण्यासाठी आणि तुमच्यासोबत रेसिपी शेअर करण्यासाठी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. चला मित्रांनो, गाभोई फ्रायसाठी लागणारं मी तुम्हाला साहित्य दाखवतो. मी जसं म्हणालो तर सुरमईची गाभोई इथे घेतलेली आहे मी. इथे मी 3 चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, 3 चमचे मी जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेली आहे, अर्धा लिंबू मॅरिनेशन करता, आणि इथे आपण तेल घेतलेले आहे. तर चला मित्रांनो, आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण ही गाभोई इथून मधून कट करून घेणार आहे. अशी मी याला कट करतो आता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही गाभोई मी मस्त मधून अशी कट केलेली आहे. तुम्ही बघू शकता आता ही मधून कट करून आपण इथे मस्त याला मसाले लावून ह्याला मॅरिनेट करणार. तर मित्रांनो, मॅरिनेशनसाठी आपण मसाले आता रेडी करू. तर आपण घेतलेली 3 चमचे जिंजर गार्लिक पेस्ट ती मी इथे ॲड करतोय. त्यानंतर जो आपण 3 चमचे मालवणी मसाला घेतलेला तो मी बाउलमध्ये ॲड करतोय. चवीनुसार मीठ, मी याच्यामध्ये लेमन ॲड करतो. आणि मित्रांनो, सगळे मसाले मी ॲड केले. याच्यामध्ये मी थोडंसं तेल मिक्स करतो म्हणजे हे जिंजर गार्लिक पेस्ट आहे ती जेणेकरून ड्राय होऊ नये आणि गाभोईला आपण प्रॉपरली ते लावू शकतो. तर याला मी आता मिक्स करून घेतोय. हे मिश्रण आपण प्रॉपर मिक्स करून घेणार आहोत. हवं तर थोडंसं तेल तुम्ही टाकू शकता. मी याला मिक्स करतो अजून. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी मस्त जिंजर गार्लिक पेस्ट आणि लिंबू वगैरे टाकून हे मिश्रण रेडी केलं आहे. मी हे प्रॉपर मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे आता आपण आपल्या गाभोईला लावून गाभोई आपली 10 ते 15 मिनटं मॅरिनेशन करायला आपण ठेवून देऊया. गाभोईला मी मस्त हे असं पसरून घेऊन लावून ठेवतो. या पूर्ण गाभोईला मी आता हे लावून घेईन. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी याला मस्त वरून पूर्ण मसाला, मी मागच्या साईडने नाही लावलेला, वरूनच मस्त मसाला लावून घेतला आपलं जे मिश्रण आपण केलं. तर मित्रांनो, आता आपण आपली गाभोई फ्राय करून घेऊया. मी गॅस ऑन करतो. ही गाभोई तुम्हाला एकदम मंद आचेवर फ्राय करायची आहे. असं तेल ॲड करतो मी आणि या तेलाला मी पसरून घेतो. तुम्हाला ॲज इट इज अख्खीच्या अख्खी ही या पॅनमध्ये ठेवायची आहे. ओके. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट मी उचलून यावरती ठेवलेली आहे. आता ही थोडीशी हलक्या मंद आचेवर थोडीशी फ्राय होऊ दे. आणि मोठी असल्या कारणाने जस्ट 1 मिनिट आपण याला शिजवून घेऊ. त्याला मी कव्हर करून 1 मिनिट ठेवून देतो. तर मित्रांनो, आपण बघूया ही मस्त आता खालच्या साईडने ही मस्त लालसर भाजली गेलेली असेल. तर यावरती तुम्ही बघू शकता ही शिजली आहे. आता याला थोडं वरती पाणी दिसतंय. तर याच्यावर आता मी राईस फ्लोअर ॲड करतो आणि आपण याला आता पलटी मारून घेणार आणि मस्त पुन्हा 2 मिनिटं मी याला तेलात थोडी फ्राय करून घेईन. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी याला परफेक्ट पलटी मारून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खालच्या साईडने ही मस्त लालसर भाजली गेलेली आहे. 2 मिनिटं याला शिजू देत. त्यानंतर मी पुन्हा एकदा शेवटी त्याला पलटी मारून घेईन. तर याला आता 2 मिनिटं शिजू दे. मी याला कव्हर करून घेतो. त्याला तेलामध्ये मस्त पुन्हा फ्राय होऊ दे. तर आता 2 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता हा मस्त सुगंध आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली गाभोई फ्राय ही आता रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त ही खरपूस भाजलेली आहे. मी गॅस बंद करतो आणि प्लेटमध्ये सर्व करून घेतो. शकता आपण प्लेटमध्ये ही डिश सर्व केलेली आहे आणि ओनियन, टोमॅटो स्लाइस, लेमन स्लाइस आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने ही डेकोरेट केलेली आहे. खूप स्वादिष्ट, खरपूस लागते, खूप स्वादिष्ट लागते. तर मित्रांनो, नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.